नमस्कार, मी भाग्यश्री। माझ्या टॉप मराठी शिवणकला मध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत। तर आज आपण पाहणार आहोत की काच बटन कसे करायचे आहेत, आणि तेही मशीनवरती, तेही सुई आणि दोरा न वापरता डायरेक्ट आपण मशीनवरतीच काच बटन करणार आहोत, तेही खूप सविस्तर आणि सावकाश पद्धतीने। चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया। तर या ठिकाणी मी एक व्हाईट कलरचा कपडा घेतलेला आहे, आणि या ठिकाणी रेड जी लावलेली आहे ती मी रेड कलरची लावलेली आहे, जेणेकरून तुम्हाला यावरती स्पष्ट दिसावं त्यासाठी। तर सुरुवातीला काय करायचं आहे आपल्याला, अगोदर आपण मार्किंग करून घेऊयात। अशा पद्धतीने एक उभी रेष ओढायची अर्धा इंचाची, आणि इथून अशा पद्धतीने एक आडवी ओढायची, जेणेकरून आपल्याला समजावं आपल्याला काच कुठपर्यंत करायचं आहे। आणि इथून अशा पद्धतीने गोल राऊंड द्यायचा। आपले काच जे असतात त्याला थोडासा गोल राऊंड असतो अशा पद्धतीने, इथे पाहू शकता। तर अशा पद्धतीने आपल्याला शिवायचं आहे। त्यानंतर एक महत्वाची गोष्ट करायची आहे आपल्याला काच बटन करण्या अगोदर, हा जो नॉब आहे तो या ठिकाणी एक वरती आणून ठेवायचा आहे। प्रत्येकाची सेटिंग वेगवेगळी असते, कोणाचा गोल मोठा राऊंड असतो या नॉबचा आणि कोणाचा अशा पद्धतीने असतो, तुम्ही त्यानुसार करून घेऊ शकता। आणि एक वरती आपल्याला शिलाईची टिप ठेवायची आहे, म्हणजे आपल्याला काज करण्यासाठी सर्वात एकदम छोटी टिप पाहिजे आपल्याला, म्हणजे एक नंबर वरची। अशा पद्धतीने म्हणजे या ठिकाणी आपली जी टिप येते ती एकदम कमी टिप येते। या ठिकाणी आपण मशीनची सेटिंग करून घेतलेली आहे, तर आता आपण काज करून घेऊयात। म्हणजे आपले जे काज असतात ते उभेच असतात अशा पद्धतीनेच। तर आपल्याला शिलाई द्यायची आहे आता। तर शिलाई आपण अशा पद्धतीने गोल राऊंड मध्ये देणार आहोत, या ठिकाणी एकदम सावकाश शिलाई देऊन घ्यायची। या ठिकाणी जी आहे ती आपल्या मशीनची टीप एकदम कमी आहे, त्यामुळे आपले काज जे होतात ते एकदम व्यवस्थित होतात। कोणी येतात त्या ठिकाणी आपल्याला टेन्शन उचलायचं आहे, हाताने काज करायचं म्हटलं तर खूपच कंटाळा येतो आणि खूप वेळ वाया जातो, त्यापेक्षा तुम्ही अशा पद्धतीने डायरेक्ट मशीन वरती करा, खूप अगदी कमी वेळामध्ये आणि खूप सोपं आहे करणं। तर आपल्याला जी शिलाई घ्यायची आहे ती परत परत ह्याच शिलाईहून घ्यायची आहे। तर आपण या ठिकाणी 5 ते 6 वेळेस शिलाई देऊन घेणार आहोत अशा राऊंड मध्ये। इथे पाहू शकता अशा पद्धतीने आपलं एक काज तयार झालेला आहे। आणि हा जो आतमध्ये कपडा आलेला आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे। अशा पद्धतीने फोल्ड करायचं आणि इथून कट करून घ्यायचं। इथे पाहू शकता अशा पद्धतीने आपले एक काज तयार झालेला, आणि जे आपण हातावरती काजूची घर करतो ना ते लवकर खराब होतात, म्हणजे त्याचे दोरे उकलतात, त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीने करा, ब्लाउज फाटेल पण हे जे काज आहेत ते खराब होणार नाहीत। इथे पाहू शकता। तर आपण आणखी करून घेऊयात। जे नवीन आहेत त्यांनी अगोदर मार्किंग करून घ्यायची अशा पद्धतीने, नंतर सुरुवात करायची शिलाई देण्यासाठी।
आणि इथून कट करून घ्यायचं. मला हातावरती हे जे काजची घर आहेत ते करण्यासाठी खूप कंटाळा येतो, त्यामुळे मी अशाच पद्धतीने काज करते आणि अगदी कमी वेळामध्ये होतात. आपण गुंडी कशी लावायची ते पाहूयात. तर या ठिकाणी मी ही गुंडी घेतलेली आहे, ती या ठिकाणी ठेवूयात. आणि आपण जी मशीनची सेटिंग केलेली होती ती सेटिंग आता आपण 3:30 वरती किंवा 4 वरती करून घेऊयात. आपली जी नॉर्मल टीप असते त्यावरती करून घ्यायची. आणि हे जे छिद्र आहेत हे 4 छिद्र डायरेक्ट त्यामध्ये आपल्याला सुई घालायची आहे. जर आपली सुई याच्यावरती जर पडली या गुंडीवरती तर आपली सुई मोडते, त्यामुळे डायरेक्ट छिद्रामध्ये सुई घालायची आहे. डायरेक्ट आपल्याला छिद्रामध्ये सुई घालायचं आहे. मशीनचा जो चाक असतो वरच्या साईडचा तो आपल्याला हाताने फिरवायचा आहे आणि अशा पद्धतीने दुसऱ्या छिद्रामध्ये टंचन उचलायचं आणि दुसऱ्या छिद्रामध्ये सुई घालून घ्यायची. परत दुसऱ्या छिद्रामध्ये फक्त टंचन उचलायचं आणि हा कपडा फिरवायचा खालच्या साईडचा. ऑटोमॅटिक खालच्या छिद्रामध्ये ही सुई जाते. जर आपण पाणी जर मशीन चालवली तर ते स्पीड वाढते आणि त्यामुळे आपल्या मशीनची सुई तुटते, त्यामुळे हा जो चाक आहे मशीनचा तो हातानेच फिरवायचा. तर या ठिकाणी पाहू शकता मी टंचन उचलून फक्त कपडा फिरवत आहे, सुईला वगैरे काही करत नाही. तर या ठिकाणी पाहू शकता आपली गुंडी ही पॅक झालेली आहे. या ठिकाणी आपली जी गुंडी आहे ती गच्च पॅक झालेली आहे ते पाहू शकता. तर या ठिकाणी मी तुम्हाला एक गुंडी लावून दाखवत आहे. या काजमध्ये आपण गुंडी अशा पद्धतीने घालतो, या ठिकाणी पाहू शकता एकदम परफेक्ट आलेला आहे आणि याला काही जास्त मेहनत नाही आणि अगदी कमीत कमी वेळामध्ये होतं. तर हा व्हिडिओ आवडल्यानंतर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तसंच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर त्याच्या बाजूची बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जेव्हा मी नवीन व्हिडिओ टाकेन त्याचं नोटिफिकेशन तुमच्या स्क्रीनवरती येतं आणि तो तुम्हाला व्हिडिओ मिळून जातो. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.